सत्राला या ठिकाणी आपण सुरुवात करतोय. यासाठी फलंदाजांना खुश खबर आहे. मुन्ना पवार यांच्याकडून खुश खबर आहे. पहिल्या षटकामध्ये जो कोण एक फलंदाज 3 षटकार मारेल त्याला रोख रुपये 300चं पारितोषिक मुन्ना पवार यांच्याकडून या ठिकाणी आलेलं आहे. सामन्याला सुरुवात चालू होणार आजच्या दिवसातील चौथा सामना किंजल विरुद्ध माहीर स्पोर्ट्स. पहिलं षटक चेंडू दिला गेला तो गोलंदाज सतीशच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातात. सलामीची जोडी मैदान आहेत. माहीर स्पोर्ट संघाची स्ट्राईकला येतो प्रतीक, नॉन स्ट्राईकला येतो सालिम. खूपच सुंदर गोलंदाजी. पहिल्या षटक चालू आहे. पहिल्या षटकातील पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो सतीश. सामना करतोय सलामीवीर फलंदाज प्रतीक कांबळे, मॅन फ्रॉम कोतवडे. हा देखील खूपच सुंदर चेंडू, खूपच सुंदर समाचार. या ठिकाणी गोलंदाज स्वतः क्षेत्ररक्षण करतोय. सन्मान दिलाय तो फलंदाजाने या चेंडूला. सलग 2 चेंडू निर्धाव. अजूनही प्रतीक कांबळे खातं खोलू शकत नाही आहे. सलग या षटकामध्ये 3 षटकार जो फलंदाज ठोकेल पहिल्या षटकामध्ये त्या फलंदाजाला रोख रुपये 300चं पारितोषिक आहे. आणि पहिलाच धक्का बसतोय 0 या धावसंख्येवर. चोवीस धावसंख्या उभी केली होती आणि मागच्या मॅचचा तो मॅन ऑफ द मॅचचा मानकर ठरला होता. पहिले षटक प्रगतीपथावर पाहायला मिळते ते किंजल स्पोर्ट्स. बाबर शेख हातीश संघ मालक आहेत अनिकेत नागवेकर साहेब. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. पहिल्या षटकातील पहिल्या 3 चेंडू निर्धाव गेले. तिसऱ्या चेंडूवर प्रतीक कांबळेच्या रूपाने मोठा धक्का बसलाय. त्याची जागा घेण्यासाठी आला नवीन फलंदाज बंटी बनप. हा देखील उत्तुंग फटका. मला खूपच सुंदर क्षेत्ररक्षणाचा नमुना होता. झेल सुटतोय. एक जीवदान मिळते ते बंटी बनप याला. या जीवदानीचा पुरेपूर फायदा उठवताना पाहायला मिळतो का बघूया. बंटी आपल्या फलंदाजीवर थोडासा नाराज आहे. या फटक्यावर नाराज आहे. क्षेत्ररक्षक देखील थोडासा नाराज दिसतोय. गोलंदाज थोडा नाराज आहे. तरी पण जिद्द अजूनही सोडलेली नाही आहे. पुन्हा एकदा पहिल्या षटक प्रगतीपथावर. गोलंदाज सतीश सामना करतोय आयकॉन खेळाडू माहीर स्पोर्ट्स संघाचा सालिम कोतवडेकर. आणि हा देखील 0 धावसंख्येवर निराशाजनक स्थितीत एक अनुभवी जुना जाणता असा खेळाडू आहे. बघूया आपल्या या अनुभवाचा कशा प्रकारे फलंदाजीमध्ये पाहायला मिळतो तो आशिष धुंदूर, मॅन फ्रॉम कोतवडे. फ्रेंड्स क्रिकेट क्लब कोतवडे आयोजित फ्रेंड्स प्रीमियर लीग सन 2025 या स्पर्धेचं 31वं वर्ष. आजच्या या स्पर्धेचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवसातील दुपार सत्रातला पहिला सामना. आजच्या दिवसातील चौथा सामना आपण खेळतोय. किंजल स्पोर्ट्स विरुद्ध माहीर स्पोर्ट्स. पुढील चेंडू सतीश सामना करतोय आशिष. हा देखील खूपच सुंदर चेंडू आहे. निर्धाव चेंडू आहे. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर माहीर स्पोर्ट
शिरगाव संघाची धावसंख्या 2 गडी बाद 1.